मी वेदिका, माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एक साधी सोपीशी अशी एक रेसिपी बघणार आहोत. एकदम जरी करायला जरी सोपी असली तरी ती एकदम चव एकदम त्याची भारी आहे. तर चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. मालवणी स्टाईल कोलंबी मसाला बनवण्यासाठी मी इथे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर लसूण आहे इथे 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, चॉप करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर लागेल आपल्याला. आणि ही कोळंबी जी आहे ना ती मी साफ करून घेतलेली, आतला ना दोर असतो तो काढून घेतलेला आहे आणि साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही याला काहीच मी लावलेलं नाहीये. इथे मी तेल घालते, 2 चमचे एवढं. तेल चांगलं तापलं, भिड्याच्या तव्यावर करते मी ही कोलंबी, छान होते. तेल चांगलं तापलं की मी घालणार आहे कांदा. एकदम सोपी रेसिपी आहे. आणि त्यानंतर मी लसूण पण टाकते, परतून घ्यायचंय छान असं, छान गुलाबी होईपर्यंत असं थोडं परतवून घ्यायचंय. त्यानंतर घालायचा टॅमॅटो, झटपट असं चांगलं परतवून घेते मी गुलाबी होईपर्यंत. छान असं हे परतवून घ्यायचंय व्यवस्थित. त्यानंतर घालायचे आपल्याला मसाला. तर यामध्ये टाकायचा आपल्याला मालवणी मसाला, 1 चमचा एवढा मी मालवणी मसाला टाकतो. आमच्या मालवणी मसाल्यामध्ये ना सगळे खडे मसाले वगैरे असतात, गरम मसाले, त्यामुळे दुसरं वेगळं मसाला टाकायची काही गरज नाही. आणि थोडीशी मी हळद टाकते, बस एवढंच जाणार आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर कोलंबी टाकणार आहे. ही कोलंबी चांगली परतवून घ्यायची या मसाल्यामध्ये, कांदा टोमॅटो मध्ये. आता हे सगळं एकदम छान असं परतवून घ्यायचंय. दोन ते 3 मिनिटं झालेली आहे, छान असं पाणी सुटलेलं आहे बघा. तुम्हाला जर अशी हवी असेल तर आणखी 5-7 मिनिटं तुम्ही शिजवायला द्यायची. ती झाकण मारूनच छान अशी मस्त शिजते कोलंबी. शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, तसा पटापट होते. आणि कोथिंबीर घालायचे आणि टॅमॅटो, एक कोकम घालायचे. कोकमाशिवाय मालवणी माणसांचं हे मच्छीचं जेवण पूर्णच होत नाही. तर त्यामुळे ते घालायचंय. मी आता ना आम्हाला थोडंसं पाणी असं पाहिजे, थोडंसं मी ना पाणी घालणार आहे, म्हणजे असं तपतपीत असं पाहिजे. थोडंसं मी पाणी घालणार आहे, जास्त नाही. आणि हे आता 5-7 मिनिटं आता छान असं शिजायला देणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली कोळंबी आहे ना ती पण अशी व्यवस्थित शिजून येईल. झाकण मारून ठेवते आता. थोडंसं शिजलं की नंतर मग मी शेवटला घालणार आहे कोथिंबीर. आणि आता मी घालते एक कोकम घालते, कारण आपण टॅमॅटो पण घातलेला आहे. जास्त कोकम नाही घालत आहे मी. आणि मंद गॅसवरती आपल्याला छान अशी कोलंबी ही शिजवून घ्यायची आहे. आता कोळंबी तयार आहे, ही छान झालेली आहे मस्त. कोथिंबीर घालते मी. मस्त आपली कोलंबी तयार झालेली आहे, छान अशी. जरूर सांगा. आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त आपली कोळंबी आता तयार झालेली आहे. कोळंबी मसाला मालवणी स्टाईल. ही कोळंबी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता,
भाकरी बरोबर खाऊ शकता. एवढी छान मस्त होते ही चवीला ना. एकदम साधी सोपी, काहीच त्याच्यामध्ये लागलेलं नाही. कांदा, टॅमॅटो, लसूण लागलेली आहे फक्त, बस. एकदम कमी साहित्यामध्ये छान अशी मस्त रेसिपी आपली तयार होते.